शेतकरी मित्रांनो, आम्ही शेतकरी या चॅनलमध्ये प्रथमतः आपले स्वागत. नवीन ऊस लागवड करत असताना ऊस जातीच्या बियाण्याचे फार महत्त्व असते. ऊस बियाणे प्लॉट निवडताना तो 9 ते 10 महिन्यांच्या दरम्यानचा असावा. ऊस बियाणे प्लॉट हा चांगल्या क्वालिटीचा असावा. ऊस बियाण्याची कांडी लांब असून ऊस मध्यम जाडीचा असावा. ऊसाचे डोळे चांगले टबूक असावेत. ऊस बियाण्याची तोड चालू असताना ऊसाचे पाचट न काढता 10 ते 12 ऊसांची मुळी बांधून ती या पद्धतीने ट्रॉलीमध्ये भरावी. बेने प्लॉटमध्ये गवताळवाढीची काही बेटे असतील तर ती तशीच ठेवावी. त्या बेटांना आपण कोयत्याने तोडू नये की जेणेकरून गवताळ वाढ पुढच्या बेने प्लॉटमध्ये प्रादुर्भाव करणार नाही. तसेच खोडकीड व शेंडेकीड असणारे बुटक्या कांड्याचे ऊस बियाणे हे लागवडीसाठी घेऊ नये. ऊस लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी प्लॉटमध्ये थांबून चांगले बियाणेच ऊस लागवडीसाठी न्यावे. आपण ऊस लागवड उधारी दिलेली असते, त्या कारणाने आपण ऊस लागवडीकडे दुर्लक्ष करतो, परंतु नंतर त्याचा मोठा तोटा आपल्याला सहन करावा लागतो. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने बेने प्लॉटमध्ये थांबून चांगल्या प्रतीचे बेने हे निवडावे, कारण की त्या बेने प्लॉटमध्ये शेतकरीही थांबलेला असतो. त्यांना आपले ऊसाचे नुकसान न व्हावे म्हणून ते पण जास्त लेबरला ऊस काढून देत नाहीत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.